संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया आणि ईद सण एकाच दिवशी आल्यानं दुग्ध शर्करा योग जुळून आलाय। आजच्या शुभ दिनी खरेदी करायच्या विचारात असाल तर सावंतवाडीतील महालक्ष्मी तथास्तुची मेगा ऑफर सुरू आहे। आजच्या दिवशी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी लॉयल्टी डिस्काउंट कार्ड फ्री मिळणार आहे, त्यामुळे मनसोक्त खरेदीचा आनंद लुटू शकता। ही ऑफर आजच्यासाठी असल्यानं वेळ अजिबात दवडू नका। हिंदू धर्मात महत्त्वाचा मानला जाणारा शुभ मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया आणि मुस्लिम धर्मियांचा रमजान सण एकाच दिवशी आल्यानं दुग्ध शर्करा योग जुळून आलाय। आजच्या शुभ मुहूर्तावर खरेदी करण्याची प्रथा आहे। तुम्हीही खरेदी करण्याच्या विचारात असाल तर आता बजेटची चिंता सोडा आणि मनसोक्त खरेदीचा आनंद लुटा, कारण सावंतवाडीतील महालक्ष्मी तथास्तुची मेगा ऑफर सुरू आहे। आजच्या दिवशी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी महालक्ष्मी तथास्तुचं लॉयल्टी डिस्काउंट कार्ड फ्री मिळणार आहे। त्यातच हे कार्ड असलेल्यांना खरेदीवर भरघोस डिस्काउंट मिळणार आहे। या लॉयल्टी डिस्काउंट कार्डवर भरघोस डिस्काउंट आणि लॉयल्टी पॉइंट्स अगदी लाईफ टाइम मिळणार आहे। प्रत्येकी 100 रुपयाच्या खरेदीवर 2 पॉइंट्स मिळणार असून 100 पॉइंट्सच्या खरेदीवर 200 रुपयांची कोणतीही वस्तू फ्री। 200 पॉइंट्सच्या खरेदीवर 400 रुपयांची कोणतीही वस्तू फ्री। 400 पॉइंट्सच्या खरेदीवर 800 रुपयांची कोणतीही वस्तू फ्री। 600 पॉइंट्सच्या खरेदीवर 1200 रुपयांची कोणतीही वस्तू फ्री। 800 पॉइंट्सच्या खरेदीवर 1600 रुपयांची कोणतीही वस्तू फ्री। 1000 पॉइंट्सच्या खरेदीवर 2000 रुपयांची कोणतीही वस्तू फ्री मिळणार आहे। अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या पसंतीस उतरणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तू तुम्हाला एकाच छताखाली महालक्ष्मी तथास्तुमुळे उपलब्ध झाल्या। गारमेंट्स, फुटवेअर, न्यूबॉर्न बेबी आयटम्स, बेबी केअर टॉयज, गिफ्ट आयटम्स, किचनवेअर, लेडीज, मेन्स गारमेंट आणि फुटवेअर, त्यासोबतच लहान मुलांसाठी कपड्यांपासून ते मनोरंजनासाठी बरंच काही इथे उपलब्ध आहे। त्यात लग्न सराई सुरू असल्यानं वधूवरांसाठी वेडिंग क्लॉथ उपलब्ध आहेत। लग्न जत्त्याचं, आहेराचं सामान उपलब्ध करून देण्यात आलंय। महालक्ष्मी तथास्तुचं लॉयल्टी डिस्काउंट कार्ड दोन्ही शाखेत चालणार असल्यानं खरेदीची ग्राहकांसाठी सुवर्ण संधी आहे। आजच्याच दिवशी ही ऑफर सुरू असल्यानं महालक्ष्मी तथास्तु आदित्य बिझनेस सेंटर, 2रा आणि 3रा मजला, गांधी चौक, सावंतवाडी इथं आजच भेट द्या। तसेच कस्टमर केअर 9860 25 93 76, विनायक 75 88 44 81 18 या नंबरवर संपर्क साधा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।